मग तुझ्या फ्रेंड रे हय रे तो बरो पयशकार कितें तो कितें भरपूर पयशकार तो आडे पयशे मोठे मरे तो सामको थोडे राव येवपा कळटले कितलो पयशकार तो मातसो राव अबो येलो पयशकार बा हा ते बाई काम केलं तुझ्या जॅकेट बरं थँक्यू झाले काम झाले आणि ऐक कळलं तुला बरं. हा तू झाले ते आता किती या मरे किती पिवपा बी या या मग किती करतो बसा या मरे बाय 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 3 सॉफ्ट ड्रिंक दी हा मैं मोबाईल काढ इकडे म्हणून लिस्ता येतो मातशी येते हा तुगे फोको म्हाजे कडेन हा वो कोण मोबायल हाडपा गेलो चल मरे घातली पण म्हाका कितें जालें तिची गाडी रे ते गेली अरे यो हे राव रे ये एनिमल पिक्चर पोवपाक या मरे चालू हा या मरे मायल्या गाडीन या गाडी हांव घेत रे गाडी एकदम बी नाका कळना बरं गाडी घेऊन येता पळून घेऊन येता या मरे यो या मरे खाले म्हणतो बस या